आज आपण बघणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारी एकदम मऊसूत नारळाची बर्फी। एकतर कमीत कमी साहित्यात तुम्ही तयार करू शकता, शिवाय खूप झटपट होते आणि नारळी पौर्णिमेला बनवून ठेवली की मिठाईसाठी रक्षाबंधनला सुद्धा तुम्ही देऊ शकता। म्हणजे दोन्ही सणांना ही मिठाई चालू शकते। तुमच्या सगळ्यांच्या शुभाशीर्वादाने आपण लवकरच 1 मिलियनचा टप्पा पार करतोय। ज्यांनी आपल्याला सबस्क्राइब केलंय तर त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार। जे राहिले असतील तर त्यांनी सबस्क्राइब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करावी। तुम्ही सगळे माझे कुटुंब आहात आणि 1 मिलियन झाल्यावर तुमच्या सगळ्यांसाठी काहीतरी नवीन असणार आहे। आणि रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा। चला तर मग सुरुवात करूया। तर आजची ही नारळाची बर्फी बनवण्यासाठी घरातली कोणती एखादी जड बुडाची अशी कोणतीही कढई तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून यामध्ये भाजलेली जिन्नस न करपता अगदी खरपूस छान भाजता येतील। तर कढई हलकीशी गरम झाली की यामध्ये 2 चमचे आपण साजूक तूप घेणार आहोत। तूप छान गरम झालं की मेजरिंग कपने बरोबर 2 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 300 ग्रॅम प्रमाणात ताजं ओलं खोबरं त्याचं पाटीचं चॉकलेटी साल काढून मिक्सरला छोटे छोटे तुकडे करून बारीक करून घेतलंय। तुम्ही डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली तरी सुद्धा चालू शकेल। कशी बनवायची रेसिपी शेअर केलेली आहे, हवी असेल तर वरच्या या आय बटन मध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन बघू शकता। फक्त या रेसिपी मध्ये अगदी बारीक तुम्हाला खोबरं हवं असणार तर जाड डेसिकेटेड असेल तर मिक्सरला थोडीशी बारीक पूड करून घ्यायची। आता हे खोबरं साजूक तुपावर साधारणतः 1-2 मिनिटं मध्यम आचेवर भाजून घेणार आहोत, जेणेकरून यातला कच्चेपणा कमी होईल। पाण्याचा जो काही अंश राहिलेला असतो तो कमी होतो। जर डेसिकेटेड घेत असाल तर त्यामध्ये पाण्याचा अंश ऑलरेडी कमी असतो। 1-1.5 मिनिटं भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल। हे ताजं ओलं खोबरं घेतल्यामुळे 3-4 मिनिटं आपण छान खरपूस रंग न बदलता छान सुगंध येईपर्यंत भाजून घेणार आहोत। तर बघू शकता रंग हलकासा पिवळट झाल्यासारखा दिसत असेल, मात्र खूप जास्त रंग बदलायचा नाही। खरपूस झालं की एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे आणि याला पसरून आपण गार करण्यासाठी सोडून देणार आहोत। आता ज्या कपने 2 कप डेसिकेटेड किंवा ओलं खोबरं घेताय त्याच कपाने बरोबर 1 कप किंवा 200 ml आपण इथे दूध घेतलेलं आहे। गरम करून कोमट केलेलं दूध आहे, तुम्ही कोणतेही दूध घेऊ शकता। सेम कपने अर्धा कप किंवा 100 ग्रॅम प्रमाणात आपण इथे साखर घेतली आहे। साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता, पण ही साखर या मिठाईसाठी परफेक्ट आहे। साखर दुधामध्ये विरघळेपर्यंत साधारणतः 1-1.5 मिनिटच आपण मध्यम आचेवर हे छान असं हे मिक्स करून घेतलंय। खूप जास्त दुधाला आटवत वगैरे बसायची गरज लागत नाही। तर साधारणतः 1-2 मिनिटातच मध्यम आचेवर दुधामध्ये संपूर्ण साखर विरघळलेली आहे। अजिबात यामध्ये साखरेचे खडे दिसत नाही। आता या स्टेजला यामध्ये मेजरिंग कपने अर्धा कप किंवा 100 ग्रॅम प्रमाणात डेअरी व्हाइटनर घेतलेले आहे। मिल्क पावडर किंवा स्किम मिल्कच्या तुलनेत डेअरी व्हाइटनर अगदी सगळ्या दुकानांमध्ये उपलब्ध असतं, तर ते आपण इथे वापरलेलं आहे। तर हे थोडंसं डेअरी व्हाइटनर वापरल्यामुळे ना छान पेढ्यासारखी किंवा माव्यासारखी एक छान तुमच्या चव मिठाईला येते, म्हणून वापरलेलं आहे। तुम्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकेल। आणि एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हाही तुम्ही मिल्क पावडर डेअरी व्हाइटनर वापरता एक तर गरम दूध किंवा गरम पाण्यामध्येच घालायचंय, म्हणजे यामध्ये छान ते लवकर एकजीव होतं। आता दुधाची पावडर घातल्यानंतर साधारणतः मिनिटभर मोठ्या आचेवर आपण थोडंसं शिजवून घेतलेलं आहे आणि या स्टेजला भाजून घेतलेलं ओलं खोबरं किंवा डेसिकेटेड असेल ते वापरायचं आहे। अगदी सगळं घातलेलं आहे। सोबतच यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घेतलेली आहे। कोणत्याही गोडाच्या पदार्थाला साखरेबरोबर वेलची पूड अगदी मस्त फ्लेवर आहे। जर गुळ वापरत असाल तर यामध्ये जायफळ घालायचं आहे, पण यामध्ये आपण दूध वापरल्यामुळे अजिबात गुळाचा आपण इथे उपयोग केलेला नाही। आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर सगळी एकजीव करून घेणार आहोत। आता सुरुवातीला जरी तुम्हाला हे असं थोडंसं पातळ वाटत असेल, जसं तुम्ही हे परतत जाल तसं याला छान दाटसरपणा किंवा घट्ट गोळा व्हायला याचा सुरुवात होतं। तर शक्यतो गॅस आपल्याला मध्यम किंवा मंदच करायची आहे, अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही। तर साधारणतः 1-3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू हा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे। कधी कधी काय होतं, प्रमाण थोडंसं इकडे तिकडे झालं की असा हा घट्ट गोळा होत नाही। मग काय करायचं, 5-6 चमचे दूध घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं किंवा चमचाभर कॉर्नफ्लोअर घालायचंय, छान एकजीव पेस्ट करून यामध्ये घालून असा हा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचंय, तरी सुद्धा अगदी छान होतं। जर होत असेल तसे या वड्या पडत असेल तर आपलं हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे असं समजावं। आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे। आता गॅस बंद केला की पटकन गरम असतानाच हे मिश्रण एखाद्या ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यावर छान पातळ पसरून घ्यायचं। घरामध्ये जर बटर पेपर असेल तर त्याला अजिबात तूप तेल लावण्याची गरज लागत नाही। त्यावर छान तुम्हाला जसं जाड पातळ हवं असेल तसं छान थापून घ्यायचं आहे।
तर अगदी छान गरम गरम हे मिश्रण असताना असं छान आपण पातळ एकसारखं पसरून घेतलेलं आहे। जर आवडत असेल तर यावर पिस्त्याचे बारीक बारीक तुकडे घालायचे किंवा मिश्र ड्रायफ्रूट मिळतं ते सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घातलं तरी सुद्धा चालू शकेल। तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता किंवा प्लेन ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल। असं हे थोडंसं चमचाभर पिस्त्याचे बारीक बारीक तुकडे आपण यावर पसरून घेतले। थोडंसं दाबून ठेवायचे म्हणजे याला छान ते चिटकून बसेल आणि 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये किंवा पंख्याखाली थंड करून घ्यायचे म्हणजे कापायला अगदी सोयीस्कर होतं आणि असे छान वड्या सुद्धा पडतात। मी 10-15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं। तर बघू शकता अशा तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या मध्यम आकाराच्या कापड्यांप्रमाणे तिरक्या तशा तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही याचे कापं करू शकता। अगदी छान याचे एकसारखे आपण कापं करून घेतलेले आहे। तर आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः 400 ते 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो साधारणतः ही मिठाई तयार होते। तुम्ही नारळी पौर्णिमेला एकदाच थोडी जास्त करून ठेवली की अगदी रक्षाबंधनला सुद्धा तुम्हाला ही खाता येईल आणि अशी ही मिठाई तयार केल्यावर साधारणतः 5-6 दिवस व्यवस्थित राहते। तर सांगितलेलं योग्य वाटीचं प्रमाण घ्या, सांगितलेल्या पद्धतीने छान खरपूस भाजून घ्या। अगदी 10-12 मिनिटात अशी छान मऊसूत मिठाई तयार होते। बघू शकता तोडताना तुम्हाला लक्षात येत असेल की ती मऊसूत झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी। रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा। रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा। इथपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार। तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा।